नमस्कार, मी सिद्धी तुम्हा सर्वांचं स्वागत करते माझ्या किचनमध्ये। आज आपण पाहणार आहोत की शिरवाळ्या कमीत कमी वेळामध्ये झटपट कसे बनवायचे ते। शिरवाळ्या आपण खास करून होळी सणामध्ये करतो। आता येणाऱ्या होळीसाठी तुम्ही अशा प्रकारे शिरवाळ्या किंवा शेवया करू शकता। सुरुवातीला मी इथे बारीक तांदळाचे पीठ घेतले आहे। जसे आपण उकडीच्या मोदकाला पीठ घेतो तसे इथे तुम्हाला पीठ घ्यायचे आहे। आता या पिठाचा चांगला गोळा करण्यासाठी मी इथे गॅसवर थोडे पाणी गरम करायला ठेवते व त्यामध्ये थोडे मीठ टाकून घेते। पाण्याला थोडी उकळी आल्यावर त्यामध्ये पीठ टाकून घेऊया व चांगले परतवून घेऊ। पीठ चांगले परतवून घेतल्यावर गरमागरम पीठ परातीमध्ये घेऊ व लगेच पीठ चांगले मळून त्याचे गोळे करून घेऊ। बाजूला इथे गोळे चांगले उकळून घेण्यासाठी पाणी गरम करून घेऊ। आता या पिठाचे एक एक गोळे करून पाण्यामध्ये शिजवण्यासाठी ठेवू। शेवयाचे गोळे चांगले शिजल्यावर गरमागरम गोळे काढून लगेच साच्यामध्ये घेऊन शिरवाळे गाळून घेऊ। शिरवाळे गाळण्यासाठी इथे मी जो दिवाळीसाठी फराळ करतो तो साचा वापरणार आहे। यामध्ये मी शेवेची जाळी वापरणार आहे। तुम्ही इथे शिरवाळ्या करण्याचा लाकडी साचा देखील वापरू शकता। या साच्यामध्ये जाळीला थोडे तेल लावून गोळा साच्यामध्ये भरून अशा प्रकारे शिरवाळे गाळून घेऊ। अशा प्रकारे सर्व गोळ्यांचे शिरवाळे गाळून घ्या। तुम्ही इथे पाहू शकता की मस्तपैकी सुरेख असे शिरवाळे तयार झाले। आता आपण शिरवाळ्या खाण्यासाठी नारळाचा रस बनवून घेऊ। त्यासाठी मी इथे ओले खोबरे खवून घेतले आहे, तसेच मी इथे गूळ देखील किसून घेतले आहे। आता मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरे घालते, त्यामध्ये वेलची, जिरे, हळद आणि थोडेसे पाणी घालून मिक्सरला लावून घेते। मिक्सरला लावून झाल्यावर एका चाळणीमध्ये याचा रस काढून घेते। आता या रसामध्ये मी इथे गूळ घालते आणि आपला रस चांगला गोड होतो। आता हे चांगले एकजीव करून त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ व हे चांगलं गरम करून घेऊ। तर इथे तयार आहेत आपले शिरवाळे, ते देखील नारळाच्या रसासोबत। तर तुम्ही पण हे घरी नक्की करून पहा, येणाऱ्या होळीला नक्की करून पहा आणि ही रेसिपी कशी झाली हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तसेच तुमच्या मित्रांना शेअर करा। जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा। लवकरच भेटू अशा छान छान रेसिपीज बरोबर।